नमस्कार फ्रेंड्स, मी प्रीती. मी तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे मॉम्स सिक्रेट किचन यावर मनापासून स्वागत करते. आपण आज राजमा कसा बनवणार आहोत हे शिकणार आहोत. त्या अगोदर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. त्यासाठी मी इथे 4 ते 5 कांदा आणि 3 ते 4 टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. त्यानंतर 2 वाटी रात्रभर भिजून ठेवलेला राजमा 8 ते 10 शिटी कुकरमध्ये होईपर्यंत उकडून घ्यावा. त्यानंतर 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, 1 ते 1.5 चमचा राजमा मसाला, चवीनुसार मीठ, 3 ते 4 चमचे घरी बनवलेला काळा मसाला, अर्धा चमचा हळद, 3 ते 4 चमचे लाल तिखट, ही उकडलेल्या राजम्याची प्युरी, 8 ते 10 कढीपत्ता, कोथिंबीर आणि लिंबू सजावटीसाठी. सर्वप्रथम एका पॅनमध्ये तेल तापण्यास ठेवावे व तेल तापल्यास त्यात टोमॅटो आणि कांद्याची प्युरी टाकावी. ही प्युरी थोडी घट्ट होईपर्यंत अशीच शिजवून घ्यावी. हे पहा, याला आता तेल सुटलेलं आहे. आता त्यात आपण अद्रक लसणाची पेस्ट आणि हळद टाकून 2 मिनिट छान शिजवून घ्यावे. आता याला छान तेल सुटायला लागले. आता यात आपण जिरेपूड, धनेपूड, राजमा मसाला, काळा मसाला आणि लाल तिखट टाकून छान परतवून घ्यावे. हे मिश्रण छान परतून झाल्यास यात चवीनुसार मीठ आणि कढीपत्ता टाकावा. सर्व मिश्रण एकत्र झाल्यास त्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकावे आणि व्यवस्थित मंद आचेवर हे मिश्रण शिजवून घेणे. त्यानंतर आपण जी शिजवलेल्या राजम्याची प्युरी केलेली होती ती त्यात ॲड करावी आणि सर्व एकजीव करून घेणे. हे बघा फ्रेंड्स, आता याला एक छान उकळी आलेली आहे. त्यात आपण उकळलेला राजमा टाकून 2 ते 3 मिनिट मंद आचेवर शिजवून घेऊ. आपला राजमा रेडी झालेला आहे. त्याला जिरा राईससोबत सर्व करा. फारच उत्तम चव लागेल.